Hello friends, we are discussing the chapter Motion in a Plane, and our today's subtopic is Equations of Motion. The same equation, that is the kinematical equation of motion that you have studied in your 9th, 10th, that is the kinematical equation of motion. There are three kinematical equation of motions, and they are V is equal to U plus AT, S is equal to UT plus half AT square, or V square is equal to U square plus twice AS. These are the three equations of motion of an object which is moving in a straight line. म्हणजे आतापर्यंत तुम्ही जे इक्वेशन्स डिस्कस केलेले आहेत 9th 10th मध्ये ते जो ऑब्जेक्ट एका स्ट्रेट लाईनमध्ये म्हणजे एक वन डायमेन्शनमध्ये मूव्ह होतो आहे त्याच्या मोशनसाठी लागणारे त्याचं ॲक्सेलरेशन, त्याचे व्हेलॉसिटी, त्याचं टाईम, त्याचं इनिशियल व्हेलॉसिटी, फायनल व्हेलॉसिटी यांच्याशी संबंधित असलेले हे कायनेमॅटिकल इक्वेशन ऑफ मोशन ह्याच्या आधी 9th 10th मध्ये तुम्ही शिकलेले आहात. बट टुडे इन आवर सब टॉपिक we are going to discuss the same kinematical equation or the same equation of motion, but now the object is traveling on a plane. म्हणजे तो ऑब्जेक्ट कसा आहे आता, त्याचे मोशन कशी आहे, वन डायमेन्शन आहे का, तो एका स्ट्रेट लाईनमध्ये चालला आहे का, तर नाही, तो 2 डायमेन्शनमध्ये चाललेला आहे. म्हणजे तो एका प्लेनवर मूव्ह होतोय, तो 3 डायमेन्शनमध्ये पण नाही आहे, लक्षात ठेवायचं आहे. It is not moving in 3 dimension. It is not moving in this space. It is only moving on the plane of this board. म्हणजे तो 2 dimension मध्ये मूव्ह होतोय. आणि अशा 2 dimension मध्ये मूव्ह होणारा जो ऑब्जेक्ट आहे ज्याचं ॲक्सेलरेशन हे युनिफॉर्म आहे. आपल्याला माहिती आहे आधीचे इक्वेशन्स पण आपण तेच तसेच डिस्कस केले की हॅव्हिंग युनिफॉर्म ॲक्सेलरेशन. मग आपल्या या ऑब्जेक्टचं विच इज मूव्हिंग ऑन अ प्लेन याचं पण ॲक्सेलरेशन कसं आहे, तर युनिफॉर्म. इट इज मूव्हिंग विथ सेम ॲक्सेलरेशन. सो अशा या 2 डायमेन्शन ऑब्जेक्ट विच इज हॅव्हिंग 2 डायमेन्शनल मोशन त्याचे आपल्याला इक्वेशन्स ऑफ मोशन डिस्कस करायचे आहेत. सो नाउ O is an object which is traveling on a plane. So this is a plane and the object is traveling on the plane. Now U is the initial velocity. Initial velocity म्हणजे की ज्या वेळेला टाईम 0 असतो, जेव्हा आपण टाईम अजून मोजायला सुरुवात केलेली नाही आहे त्यावेळेला जी व्हेलॉसिटी आहे ॲट टाईम t इक्वल टू 0, दॅट इज द इनिशियल व्हेलॉसिटी. अँड द नेक्स्ट इज व्हेन नाव द ऑब्जेक्ट इज स्टार्ट प्रोसिडिंग, तो मूव्ह होतो आहे आणि टी एवढा टाईम पास झाल्यानंतर संपल्यानंतर माझा जो पार्टिकल आहे तो किती व्हेलॉसिटीनी मूव्ह होत होता, व्ही एवढ्या व्हेलॉसिटीनी मूव्ह होत होता आफ्टर द टाईम टी इलॅप्स. Now, let A be the acceleration or the uniform acceleration of the object which is moving on the plane. Now, we have the equation according to the definition of acceleration. That is the change in velocity. According to the definition of acceleration, A is the change in velocity upon time. So, A equal to V minus U upon T. ही आपण ॲक्सेलरेशनच्या डेफिनेशनवरून मिळवलेलं आहे. नाव AT, आता आपण हा टी इकडे शिफ्ट केला. सो AT इज इक्वल टू व्ही मायनस यू. अर्थात तुम्ही 9th 10th मध्ये जे इक्वेशन्स लिहिले ते तुम्ही स्केलर फॉर्ममध्ये लिहिले, त्यावेळेला तुम्ही डायरेक्शन्स लिहिल्या नाहीत. पण इन द 11th, आफ्टर कमिंग टू द 11th, यू हॅव स्टडीड स्केलर्स अँड व्हेक्टर्स, आणि तुम्ही व्हेक्टर्स हे स्टडी केलेले आहेत आणि तुम्हाला हे माहिती आहे की डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, ॲक्सेलरेशन are all vector quantity. Time is not a vector quantity, remember. So hence ते जे वेक्टर क्वांटिटीज आहेत त्यांच्यावर आपण ॲरो मार्क्स दिलेले आहेत त्यांचं व्हेक्टर ओळखता यावा म्हणून. सो आपण टी इकडे शिफ्ट केला. सो वी राईट AT इज इक्वल टू व्ही मायनस यू. आणि आता हा जो यू आहे तो आपण इकडे शिफ्ट केला या बाजूला. सो वी गेट द इक्वेशन जे आपण आधी पण मिळवलं होतं 10th मध्ये फॉर 1 डायमेन्शन. आता हे आपण 2 डायमेन्शनसाठी मिळवलं. व्ही इक्वल टू यू प्लस AT, याला आपण इक्वेशन 1 असं म्हटलं. पण आता हे जे इक्वेशन आहे हे तेच इक्वेशन आहे, पण हे इक्वेशन आपण आपला जो ऑब्जेक्ट आहे तो 2 डायमेन्शनल मोशनमध्ये मूव्ह होतोय, तो एका प्लेनवर मूव्ह होतो आहे. तो फक्त एक्स ॲक्सिसवर मूव्ह होत नाहीये, तो एक्स आणि वाय असं मिळून मूव्ह होतो आहे. सो दिस इज, याला आपण इक्वेशन 1 म्हणून रिप्रेझेंट केलं. त्याच्यानंतर आपण घेतलं की लेट द डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम टाईम t इक्वल टू 0 टू टाईम t इक्वल टू t
बी एस म्हणजे ऑब्जेक्ट जेव्हा टाईम सुरू केला तिथपासून टी एवढा टाईम संपेपर्यंत, लॅप्स होईपर्यंत, पूर्ण होईपर्यंत तो किती त्याची डिस्प्लेसमेंट झालेली आहे, तर समजा एस एवढी डिस्प्लेसमेंट झालेली आहे. नाव वी नो दॅट द ॲक्सिलरेशन, आता इथे हे जे ॲक्सिलरेशन आहे हे कसं आहे, तर हे कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट ॲक्सिलरेशन त्याचा वेग कसा आहे, वाढतोय. त्याची व्हेलॉसिटी इन्क्रीज होते आहे. ती व्हेलॉसिटी कॉन्स्टंट नाही आहे, पण त्याची व्हेलॉसिटी कशी इन्क्रीज होते, कॉन्स्टंट इन्क्रीज होते. म्हणजे त्याच्यामध्ये ॲक्सिलरेशन आहे, पण कसं आहे, तर कॉन्स्टंट ठराविक अमाऊंटनी व्हेलॉसिटी वाढत चाललेली आहे पर युनिट टाईम. हॅफाझार्ड कशीही कधी जास्त वाढते कधी कमी वाढते असं होत नाही आहे. सो ॲक्सिलरेशन इज कॉन्स्टंट. ॲक्सिलरेशन हे कॉन्स्टंट आहे, ह्याचा अर्थ काय, किंवा याच्यातून आपण इंटरप्रिट काय करू शकतो, की ते जे इन्स्टंटेनियस ॲक्सिलरेशन आहे, आपल्याला माहिती आहे की एक ॲव्हरेज ॲक्सिलरेशन आणि एक इन्स्टंटेनियस ॲक्सिलरेशन पण आहे. सिन्स दिस ॲक्सिलरेशन इज कॉन्स्टंट, द ॲव्हरेज ॲक्सिलरेशन अँड द इन्स्टंटेनियस ॲक्सिलरेशन बोथ व्हॅल्यूज आर सेम. कारण तो सेम कॉन्स्टंट व्हेलॉसिटी, त्याची व्हेलॉसिटी जी इन्क्रीज होते ती कॉन्स्टंट आहे, त्याचा इन्क्रीज कॉन्स्टंट आहे. त्याच्यामुळे त्याचं ॲक्सिलरेशन जे आहे पार्टिकलचं, बॉडीचं, ते युनिफॉर्म आहे. आणि ते ॲक्सिलरेशन युनिफॉर्म आहे म्हणून त्याचा इन्स्टंटेनियस ॲक्सिलरेशन आणि त्याचं ॲव्हरेज ॲक्सिलरेशन हे सेम आहे. अँड हेन्स वी कॅन, सिन्स ॲक्सिलरेशन इज कॉन्स्टंट, म्हणून आपण लिहू शकतो की व्ही ॲव्हरेज, त्याचं ॲव्हरेज आपण फाईंड केलं. व्हेलॉसिटीचं ॲव्हरेज व्हेलॉसिटी, ॲव्हरेज व्हेलॉसिटी काय आहे, व्ही प्लस यू अपॉन 2. कारण व्हेलॉसिटी इन्क्रीज होते आहे, यू पासून ती व्ही पर्यंत पोहोचलेली आहे आफ्टर टाइम टी, पण इन्क्रीज कसा आहे, युनिफॉर्म, कॉन्स्टंट. म्हणून आपण व्ही ॲव्हरेज लिहू शकतो इथे. व्ही ॲव्हरेज इज इक्वल टू इनिशियल व्हेलॉसिटी प्लस फायनल व्हेलॉसिटी अपॉन 2. याला आपण इक्वेशन 2 असं म्हटलं. तसंच आपल्याला हे माहिती आहे की व्हेलॉसिटी युनिफॉर्मली इन्क्रीज होते किंवा ॲक्सिलरेशन हे कॉन्स्टंट आहे. म्हणून आपण डिस्प्लेसमेंट, आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे, व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. हा फॉर्म्युला आपण अगदी 8th-9th मध्ये शिकलेलो आहे. सो व्ही ॲव्हरेज व्हेलॉसिटी इज द डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. डिस्प्लेसमेंट इज एस अपॉन टाईम टी. आता ह्याला इक्वेशन 1, याला इक्वेशन 2 आणि याला इक्वेशन 3 म्हटलं. नाव वी विल फाइंड द फॉर्म्युला फॉर द डिस्प्लेसमेंट. सो आपण ह्याला थोडं रिअरेंज केलं, या इक्वेशन लिहिलं एस इज इक्वल टू व्ही ॲव्हरेज इंटू टाईम. नाव आता आपण हिअर व्ही ॲव्हरेजसाठी आपण इक्वेशन 2 यूज केलं. सो एस इज इक्वल टू व्ही ॲव्हरेजच्या जागेवर लिहिलं यू प्लस व्ही अपॉन 2 इंटू टी. मग आपल्याला हे माहिती आहे की हा जो व्ही आहे, ही जी व्हेलॉसिटी आहे, ही व्हेलॉसिटी किती आहे, यू प्लस ए टी आहे. मग आपण ह्या व्हीच्या जागेवर आपण इथे यू प्लस ए टी लिहू शकतो. म्हणजे आपण एक डिस्प्लेसमेंट कशी लिहिली, एस इज इक्वल टू, हा यू इथे लिहून घेतला, व्ही कसा लिहिला, यू प्लस ए टी लिहिला अपॉन 2 इंटू दिस इज द टाईम टी. सो एस इज इक्वल टू, आता यू प्लस यू ट्वाइस यू, and this is 80 upon 2. So twice u plus 80 upon 2 into t. Now, so s is equal to, आता because this is numerator मध्ये 2 टर्म्स आहे म्हणून आपण, आणि डिनॉमिनेटर मध्ये 2 आहे फक्त, सो आपण याला सेपरेट केलं इझियर करण्यासाठी. सो वी राईट s is equal to 2u upon 2, 80 upon 2. ब्रॅकेट कंप्लीट. इथे आपण टाइम लिहिलेला आहे. नाव आता हा 2 कॅन्सल केला. दिस 2 इज कॅन्सल विथ दिस 2. सो वी गेट एस इज इक्वल टू यू प्लस हाफ 80 इंटू टी. नाव हा टी आपण आतमध्ये घेतला. सो एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ 80 स्क्वेअर. सो दिस इज अगेन द नेक्स्ट इक्वेशन ऑफ मोशन फॉर अ पार्टिकल विच इज मूव्हिंग इन अ प्लेन विथ कॉन्स्टंट ॲक्सिलरेशन. सो हे इक्वेशन तसंच आहे की जे आपण 1 डायमेन्शनसाठी फाईंड केलेलं होतं, तसंच आता हे 2 डायमेन्शनसाठी आहे. पण इथे हे लक्षात ठेवायचं आहे की आपला पार्टिकल 2 डायमेन्शनल मोशनमध्ये आहे. म्हणजे तो अलॉंग द एक्स ॲक्सिस पण चाललेला आहे आणि अलॉंग द वाय ॲक्सिस पण चाललेला आहे. Up till now, we have discussed the 2 equations, that is v equal to u plus 80 and s is equal to ut plus half 80 square, but in 2 dimension, that is when the particle is moving on a plane, it is moving
along the x and the y axis simultaneously. It is moving in 2 dimensions. So this equation is for a particle moving in a plane. So we separate. कारण आपल्याला माहिती आहे की एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस या दोन्ही दिशेंना तो पार्टिकल मूव्ह होतोय, म्हणून आपण या इक्वेशनला आपण सेपरेट केलेलं आहे अलॉंग द एक्स ॲक्सिस अँड अलॉंग द वाय ॲक्सिस. मग अलॉंग द एक्स ॲक्सिस आपण हेच इक्वेशन कसं काय लिहू शकणार आहे, तर त्याचे सगळे एक्स कंपोनंट्स घ्यायचे, म्हणजेच व्ही एक्स इज इक्वल टू यू एक्स प्लस ए एक्स इंटू टी. म्हणजे हे इक्वेशन कोणासाठी आहे, तर पार्टिकल एक्स डायरेक्शननी कसा चाललेला आहे, म्हणजे एक्स डायरेक्शनला जात असताना पार्टिकल ॲज अ होल तो त्या प्लेनवर चाललेला आहे. पण तो प्लेनवर चाललेला असताना आपल्याला माहिती आहे की प्लेन हे 2 डायमेन्शन आहे, म्हणून तो प्लेनवर चाललेला असताना तो एक्स डायरेक्शननी पण चालला आहे आणि तो वाय डायरेक्शननी पण चाललेला आहे सायमल्टेनियसली, एकाच वेळेला, आणि म्हणूनच तो प्लेनवर असा चाललेला आहे. मग आपण सेपरेट केले हे 2 पार्ट्स. मग तो एक्स दिशेला त्याची व्हेलॉसिटी किती आहे, सो व्ही एक्स इज इक्वल टू व्ही एक्स ही फायनल व्हेलॉसिटी आहे त्याची अलॉंग द एक्स डायरेक्शन आफ्टर टाइम टी सेकंड्स. यू एक्स ही त्याची इनिशियल व्हेलॉसिटी अलॉंग द एक्स डायरेक्शन सेकंड्स. ए एक्स इज द ॲक्सिलरेशन अलॉंग द एक्स डायरेक्शन टी सेकंड्स. म्हणजे टी एवढे टी जेव्हा 0 होता तेव्हा त्याची एक्स दिशेची व्हेलॉसिटी किती होती, यू एक्स. टी एवढा टाइम टी सेकंड्स एवढा टाइम हा टाइम कंप्लीट झाल्यानंतर आता माझ्या पार्टिकलची व्हेलॉसिटी किती आली, व्ही एक्स. इथे काय लिहिलेलं आहे आपण, टाइम जेव्हा 0 होता तेव्हा त्याची इनिशियल व्हेलॉसिटी यू होती आणि त्याची फायनल व्हेलॉसिटी व्ही होती. इथे काय लिहितोय आपण की एक्स दिशेची व्हेलॉसिटी आपण फाइंड करतोय. सो एक्स दिशेची टी टाइम जेव्हा 0 होता तेव्हा त्याच्या एक्स दिशेची व्हेलॉसिटी होती यू एक्स. टाइम जेव्हा टी होता तेव्हा त्याच्या एक्स दिशेची व्हेलॉसिटी आहे व्ही एक्स. ॲक्सिलरेशन जे कॉन्स्टंट आहे, ॲक्सिलरेशन द एक्स डायरेक्शनचं ॲक्सिलरेशन जे कॉन्स्टंट आहे ते ए एक्स असं आपण लिहिलेलं आहे इथे. सो या इक्वेशनपासून आपण हे इक्वेशन मिळवलेलं आहे. हे दुसरं इक्वेशन आहे अँड दिस इज अलॉंग द वाय डायरेक्शन. पार्टिकलची जी मोशन आहे ती वाय दिशेला कशी आहे, अलॉंग द वाय डायरेक्शन इट इज व्ही वाय. या ठिकाणी आपण काय टाकलेलं आहे आता, ह्या व्हीच्या जागेवर आपण व्ही वाय बिकॉज अवर मोशन इज इन वाय डायरेक्शन. यूच्या जागेवर काय टाकलेलं आहे, यू वाय बिकॉज द मोशन इज इन वाय डायरेक्शन. आणि एच्या जागेवर टाकलेलं आहे ए वाय. म्हणजे हे जे इक्वेशन आहे तो रिप्रेझेंट करतो आहे द वाय डायरेक्शनल मोशन. मग यू वाय काय आहे, त्याची इनिशियल व्हेलॉसिटी अलॉंग द वाय डायरेक्शन. म्हणजे टाइम जेव्हा 0 होता, म्हणजे व्हेन टाइम टी इक्वल टू 0, हा जो यू आहे हा यू आपण कसा लिहू शकतो, ही त्याची इनिशियल व्हेलॉसिटी आहे टाइम टी इक्वल टू 0. मग आपण कसं लिहू शकतो, यू इज इक्वल टू यू एक्स आय प्लस यू वाय जे. म्हणजेच हा जो यू लिहिलेला आहे हा कसा आहे, बेसिकली यू एक्स आणि यू वाय या 2 व्हेक्टर्स, यू एक्स आय आणि यू वाय जे या 2 व्हेक्टर्सपासून हा यू तयार झालेला आहे. म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी तयार झालेली आहे या पद्धतीने. किंवा आपण या यूला आपण असं लिहू शकतो, दिस इज इक्वल टू अंडर रूट ऑफ यू एक्स स्क्वेअर प्लस यू वाय स्क्वेअर. सो हा त्याचा मॅग्निट्यूड झाला आपल्या यूचा. सो इन दिस वे दिस यू कॅन बी रिटन. कारण या यूसाठी सिंगल डायमेन्शन नाही आहे तर 2 डायमेन्शन आहे, म्हणून आपण हा यू ही इनिशियल व्हेलॉसिटी आहे कोणाची, यू ही इनिशियल व्हेलॉसिटी आहे त्या पार्टिकलची जेव्हा टाइम 0 होता. आणि त्याचा मॅग्निट्यूड किती आहे, मॅग्निट्यूड ऑफ इनिशियल व्हेलॉसिटी अंडर रूट ऑफ यू एक्स स्क्वेअर प्लस यू वाय स्क्वेअर. आता हा टाइम टी इक्वल टू 0 असताना आता द पार्टिकल इज मुव्हिंग. एक्स डायरेक्शनमध्ये चाललेला आहे आणि वाय डायरेक्शनमध्ये चाललेला आहे. तो एक्स डायरेक्शनमध्ये कसा मूव्ह होतोय हे डिसाईड करणार हे इक्वेशन. This equation will decide how the particle is moving in x direction. This equation will decide how the particle will be moving along the y direction. इथे आपण 2 concepts separate केलेले आहेत, 2 dimensions separate केलेले आहेत. सो हे इक्वेशन्स तयार झालेले आहेत आणि हे इक्वेशन्स वर डिपेंडंट असणार आहे की माझा पार्टिकल कसा मूव्ह होणार आहे. ही त्याची इनिशियल व्हेलॉसिटी आहे यू, आणि या फॉर्म्युल्याप्रमाणे
ही इनिशियल व्हेलॉसिटी आहे आणि या फॉर्म्युल्याप्रमाणे आपण आता हा Vx आणि हा Vy व्हेलॉसिटी अलॉंग द x डायरेक्शन, व्हेलॉसिटी अलॉंग द y डायरेक्शन, हे दोन इक्वेशन्स आपण याच्यावरून तयार केलेले आहेत त्यांचे दोन डायमेन्शन्सला सेपरेट करून. म्हणजे ही जी Vx आहे ही व्हेलॉसिटी अलॉंग द x ॲक्सिस मिळाली आपल्याला आणि ही Vy आहे ती व्हेलॉसिटी अलॉंग द y ॲक्सिस आपल्याला आता मिळालेली आहे या फॉर्म्युलाप्रमाणे. सो Vx is equal to ux plus ax into t and Vy is equal to uy plus ay into t. आता या दोन व्हेलॉसिटी प्रमाणे माझा पार्टिकल जो आहे that will move along the, it will have the velocity component along the x axis and the y axis. मग आता त्याची ॲक्च्युअल व्हेलॉसिटी किती आहे? व्हॉट इज द ॲक्च्युअल v? मग हा v कसा फाइंड करणार? v इज इक्वल टू हा Vx कंपोनंट पण डिसाईड करणार आणि Vy कंपोनंट पण डिसाईड करणार आहे. Vx हा x डायरेक्शनचा कंपोनंट आहे, Vy हा y डायरेक्शनचा कंपोनंट आहे. म्हणून मग आपण v म्हणजे ह्याची जी व्हेलॉसिटी आहे ॲक्च्युअल ती आपण कशी लिहू शकतो? Vxi प्लस Vyj. किंवा आपण ही जी v आहे व्हीचं मॅग्निट्यूड कसं लिहू शकतो? या व्हेलॉसिटीचं मॅग्निट्यूड अंडर रूट ऑफ Vx² प्लस Vy². तर अशा पद्धतीने आपण या u जो सेपरेटेड u पण सेपरेट करून दाखवला x डायरेक्शन आणि y डायरेक्शननी आणि v पण सेपरेट करून दाखवला x डायरेक्शन आणि y डायरेक्शननी. ax आणि ay हे ॲक्सिलरेशन आहेत along the x-axis and along the y-axis. We know that the acceleration is constant. म्हणून x डायरेक्शनचं पण त्याचं ॲक्सिलरेशन कसं आहे? कॉन्स्टंट आहे. आणि Vy y डायरेक्शनला सुद्धा जो बॉडी ॲक्सिलरेट होते आहे ते पण कसं आहे? कॉन्स्टंट आहे. सो इन दिस वे वी हॅव सेपरेटेड दिस इक्वेशन इन along the x-axis and along the y-axis. सो हे जे दोन इक्वेशन्स आहेत Vx आणि Vy हे दोन्ही इक्वेशन हे कसे आहेत? तर ते सेपरेट इक्वेशन्स आहेत आणि म्हणून आपण त्यांना सेपरेटली सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे याचा अर्थ velocity along the x direction will be controlled by these components ux and ax, and velocity along the y direction will be controlled by the components uy and ay, of course time t. So we can solve these two equations independently also. So here we have converted this motion in 2 dimension into motion in 1 dimension. म्हणजे इथे जे ही velocity 2 dimensional आहे तिला आपण सेपरेट केलेलं आहे velocity along the x axis and velocity along the y axis. म्हणजे ही 2 dimension velocityला इथे सिंगल डायमेन्शन व्हेलॉसिटीमध्ये आपण सेपरेट केलेलं आहे. सिमिलरली वी आर गोइंग टू डिस्कस द नेक्स्ट इक्वेशन दॅट इज s इज इक्वल टू ut प्लस हाफ at². हे डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन आहे आणि ह्या इक्वेशनमध्ये सुद्धा वी नो दॅट आवर पार्टिकल इज मूव्हिंग इन 2 डायमेन्शन. दॅट इज इट इज मूव्हिंग अलॉंग द x ॲक्सिस, ऑल्सो इट इज मूव्हिंग अलॉंग द y ॲक्सिस. हेन्स वी सेपरेट दिस इक्वेशन इन अलॉंग द x ॲक्सिस and equation along the y-axis. So याला आपण कसं लिहिणार? Sx is equal to u च्या ऐवजी काय लिहिणार? ux into t प्लस a च्या ऐवजी काय लिहिणार? ax, कारण आता सगळं along the x डायरेक्शन आहे. So ax into half of ax into t². So Sx is equal to uxt half of ax t². Arrow marks जिथे वेक्टर क्वांटिटीज आहेत त्यांना arrow marks आपण द्यायला पाहिजे. So this is the equation along the x direction. And now, similarly, we write the equation along the y direction. याच इक्वेशनला आता आपण along the y axis कसं लिहिणार? सो s च्या जागेवर आपण लिहिलं sy, u च्या जागेवर लिहिलं uy, t is time आणि a च्या जागेवर लिहिलं ay. मग कसं आलं हे इक्वेशन? sy is equal to uyt plus half ay t². So this is the second equation. हे इक्वेशन अलॉंग द y ॲक्सिस दाखवलेलं आहे. म्हणजे आता पार्टिकलची डिस्प्लेसमेंट अलॉंग द x ॲक्सिस कशी होणार? या इक्वेशन प्रमाणे. पार्टिकलची डिस्प्लेसमेंट अलॉंग द y ॲक्सिस हाऊ इट इज गोइंग टू हॅपन? इट वुड बी बाय धिस इक्वेशन. सो वी हॅव सेपरेटेड this equation of displacement which is in 2 dimension into the equation of displacement in 1 dimension that is along the x-axis and the equation of displacement in the other dimension that is along the y-axis. So, and how would we write this s again? So, this s is sxi plus syj.
So Sx is the x component of this S, and Sy is the y component of S. And what is the magnitude of S? What is the magnitude of this S? S is equal to under root of Sx square plus Sy square, as according to what we have studied, according to the rules of the vectors which we have studied in the chapter, which is having scalars and vectors. So in this way, as we can see here, these two equations are independent of each other, and hence they can be solved independently. And the displacement of the object or the particle along the x direction is controlled by ux, ax, and the displacement of the object along the y direction is controlled by uy, ay. So in this way, we have separated the two-dimensional motion into one-dimensional motion. Hence, to make the study of the motion in two dimension easy, आपल्याला सोपी करायची आहे, टू डायमेन्शनमध्ये बॉडी मूव्ह होते, ती मोशन आपल्याला सोपी करायची आहे, त्यासाठी आपण कन्व्हर्ट केली ती मोशन इंटू टू इंडिपेंडेंट रेक्टिलिनियर मोशन्स विच आर परपेंडिक्युलर टू इच अदर. म्हणजे आपण एक्स डायरेक्शनची मोशन आणि वाय डायरेक्शनच्या मोशनमध्ये त्या टू डायमेन्शनल मोशनला सेपरेट केलं की जे एकमेकांना परपेंडिक्युलर अशी आहे. आणि इन दिस वे वी हॅव मेड इझी द स्टडी ऑफ द मोशन ऑफ द पार्टिकल इन टू डायमेन्शन. थँक यू.